पुण्यामध्ये ज्या घटनेने हाहाकार माजवला अशी 500 धरणफुटीची घटना, आणि या घटनेतून बोध घेऊन आमची शाळा सुरू झाली. आमच्या शाळेचे संस्थापक माननीय श्री शिवाजीराव डुमे हे एक सामाजिक कार्यकर्ते, आणि जेव्हा धरणग्रस्त मुलांसाठी शिक्षणाचा प्रश्न आला, त्यांची काही वेगळी वसाहत सहकारनगर पद्मावती इथं वसवण्यात आली, तेव्हा त्या मुलांना शिक्षण कसं मिळेल याच्यासाठी आमची संस्था सुरू झाली. आणि तेव्हापासून 1960 दशकापासून आमच्या शाळेची सुरुवात झाली. शाळेमध्ये 1 ते 10 वर्ग आहेत, आणि शाळेमध्ये मुलं आणि मुली असं दोघंही एकत्रितपणे शिक्षण घेतात. वैशिष्ट्य असं माझ्या शाळेचं की माझ्या शाळेमधल्या सगळ्या शिक्षिका स्त्री शिक्षिका आहेत. आमच्या शाळेमध्ये आम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं की एकही पुरुष शिक्षक नाही. आता शाळेमध्ये इतक्या वेगवेगळ्या स्तरामधून विद्यार्थी येतात की त्यांची काळजी घेणं, तसंच त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून जास्तीत जास्त काहीतरी मिळेल अशी व्यवस्था करणं, यासाठी शिक्षक खूप प्रयत्नशील असतात. म्हणजे मुलांना पालकांकडून काही वेगळ्या गोष्टी मिळू शकतील असा आम्ही फार कमी वेळा विचार करू शकतो. विद्यार्थ्यांची कौटुंबिक परिस्थिती आणि वातावरण लक्षात घेऊन शाळेमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेतले जातात. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांबरोबर एकत्रितपणे काम करून शाळेमध्ये काही काउन्सिलर समुपदेशक आम्हाला विद्यार्थ्यांची परिस्थिती जाणून घेण्याकरता आणि त्यांच्या वागण्याचं कारण समजून घेण्याकरता मदत करत असतात. या वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत त्या अभ्यासपूरक कार्यक्रमाबरोबरच अभ्यासाशी सुद्धा आम्हाला विद्यार्थ्यांच्या बरोबर मदत करत असतात. शाळेमध्ये वाचन क्लब चालतो. ज्या विद्यार्थ्यांना वाचनाची आवड आहे ते विद्यार्थी एकत्रितपणे बसून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा क्लब चालवतात. याचबरोबर मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की शाळेतले काही विद्यार्थी स्वरूप वर्धिनीच्या पथकामध्ये सामील झालेले आहेत, आणि ते वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये स्वरूप वर्धिनीच्या माध्यमातून सहभागी होतात.